हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू आवर चॅनल किचन ऑफ 3 जनरेशन्स। आज आपण वळूयात चॉकलेटकडे। चॉकलेट ही गोष्ट सर्वांनाच आवडते। चॉकलेट बनवण्यासाठी खूप कमी वेळ आणि साहित्य लागतं आणि घरी बनवलं तर हे मार्केटपेक्षा देखील स्वस्त पडतं। चला तर मग आपण किचनकडे वळूया। इथे आपण घेतले आहे 1 बार डार्क चॉकलेट, 1 बार मिल्क चॉकलेट आणि 7-8 बदाम आणि काजू। मी मिल्क चॉकलेट आणि डार्क चॉकलेट श्रेड करून घेतले आहे आणि ड्रायफ्रूट्स रोस्ट करून क्रश केले आहेत। एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी गरम करत ठेवले आहे। त्याच्यावरती दुसरं भांडं ठेवून आपण चॉकलेट मेल्ट करून घेऊया। सारखं स्टर केल्याने ते पटकन वितळतं, सो मी ते स्टर करते। ढवळत राहूया आणि इथे चॉकलेट ऑलमोस्ट मेल्ट झालेला आहे। गुठळ्या राहू द्यायच्या नाही आहेत। आता आपलं चॉकलेट पूर्णपैकी हे झालंय, मेल्ट झालंय। आता आपण ते मोल्ड्स मध्ये भरून घेऊया। आपण जरासे भरूया म्हणजे आपल्याला ड्रायफ्रूट्स त्याच्यात घालता येतील। जराशा पोर्शन मध्ये घातलं तर ओव्हरफ्लो नाही होणार। ड्रायफ्रूट्स घालण्याच्या आधी ते पोर्शन अर्ध भरावं। सगळे चॉकलेट फिल केल्यानंतर 2-3 वेळा टॅप करून घेऊया म्हणजे की ते फ्लॅट होईल। इथे आपण ड्रायफ्रूट्स घालूया। आता मी त्याच्यावरनं परत चॉकलेट घालणार आहे। ड्रायफ्रूट्स कवर झाले आहेत। इथे मी आता दुसरा मोल्ड सुद्धा रेडी केला आहे। आता मी ते 30 ते 40 मिनिटं ते फ्रीजर मध्ये ठेवलं आहे। साधारण 30 मिनिटांनंतर चॉकलेट्स रेडी आहेत। ते आता आपण मोल्ड मधनं काढून घेऊया। रेडी आहेत आपले चॉकलेट्स। जर का तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका। तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा। थँक यू।